बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावी आमेन. सोम्याच्या भडव्यांवर एक बरी खबर हाडली आणि पवित्र करते नमान मरिये कृपेन भरले सोमे तुझ्या सगळ्या स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. भगवंती मरिये देवाची मैये आम्हा कातेरुनाती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. आपले सोम्याचे साखर जे सुद्धा पडून देते नमान मरिये कृपेन भरले सोमे तुझ्या सगळ्या स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. भगवंती मरिये देवाची मैये आम्हा कातेरुनाती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. आणि देवाचो पूत मुनीस जालो आणि आमच्यामध्ये नमान मरिये कृपेन भरले समुद्र सगळ्या स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाची मैये कातेरुनाती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. भाग्यवंती देवाचे माई आम्हा पासोत विनंती कर. ख्रिस्ताच्या बसण्याक आम्ही पावसून शकतेर माग्या येसुमिया भडव्यांवर खबर दिल्यावर तुझ्या पुतान ख्रिस्तान मनुष्यपण घेतले आम्ही झाला त्याच्या कष्ट आणि जीवनपणाच्या आनंदात आम्ही पावशे तुझी कृपा आमच्या अंतःकरणाने मागता त्या ख्रिस्त आमच्या सुमेरमध्ये पाहता. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या आणि सदा सर्वता आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक आणि सदा सर्वता आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या आणि सदा सर्वता आमेन. देवा गेल्या भडव्या तुझ्या रखण्या सर्गेंचे दयेन मका दिला तुझे तबे मुझे मोत सलाय मका राख संभाळ आणि सलय आमेन. कसनस विषय उदितांका आणि निरंतर प्रकाश संचर फांकवली समाधान ती विषय घेऊन देत आमेन. श्रेष्ठ बडव्या सामी गेली आमच्या जुजात लमका संभाळ देवसराच्या खोट्यापणाच्या आणि पासांचेर आड कादार्दी समय देवतांका फरमाव देऊन म्हणता आणि तू ये सर्गावेल्या पोजेच्या कुवारा आत्मे विबाडून संसारात विस्तारलेल्या सैतानात आणि त्याच्या हरा खोट्या आत्म्या देवाच्या पदवीत यमकोडा लटून गेला आमेन. आमच्या बाप्पा सगळ्यांच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे रास आमका येऊ तुझी कुश जशी स्वर्गात जाता तशीच या संसारात जाव. आमचा दिसपडतो ग्रास आजम करली आणि आमची पत्का मग वसनी आमका ताळलेन पडून देणं का आपण विटण आमका निवार आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमित्र सुव्यासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुव्यासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुव्यासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जाता जाल्यार आमी सगळे आमचो माईक अनम्यूट करया सांगाता मेळून थोडो वेळ आमी प्रेज एंड वर्शिप स्तुती होकळाक ह्या सोम्याक ह्या दिसा बसत या दिसा त्या सोम्याची आशीर्वाद आम्ही अनुभव करचे बसत. साम 22:3 देव आपल्या परजेच्या स्तुतेने निवास करता. देव आमच्या स्तुतेने निवास करता. देव आम्ही स्तुती करताना आमच्या स्तुतेने ताचे शिवासन बांधून त्या शिवासनात थांबून आमच्या ताची कृपा वता ताची बेसावा वता. सगळे आमच्या माईकान म्यूट कर घडी बोसना त्यावेळेला स्तुती करूया. हालेलुया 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 हाताची गाठीची जेजू आपण हालेलुया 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 ती गांठ हुलपता ते जेजू तका आपण
wonders. Hallelujah, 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 hallelujah. hallelujah, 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 hallelujah. hallelujah, hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 Thank you, Jesus. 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 Hallelujah, hallelujah, Thank hallelujah, you, hallelujah, Jesus. hallelujah, Praise you, hallelujah, Jesus. hallelujah, Thank you, hallelujah, Jesus. hallelujah, Praise you. hallelujah, Argat kadi. hallelujah, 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 hallelujah. hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. hallelujah, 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 hallelujah. Ria, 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 Hallelujah, ria, ria, hallelujah, ria, ria, hallelujah, ria, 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 hallelujah, ria, ria, hallelujah, ria, ria, hallelujah, ria, ria, hallelujah, ria, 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 hallelujah, ria, ria, ria. hallelujah, hallelujah, Shira bara hallelujah, bara bara hallelujah, bara. hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. hallelujah, Jesus, hallelujah, Jesus, hallelujah, Jesus, hallelujah, Jesus. hallelujah, hallelujah, hallelujah. देवाच्या पवित्रत्म्या आमचे देव ये देवाच्या पवित्रत्म्या आमचे देव ये. परत एक पटी वडले त्याला देवाच्या पवित्रत्म्या देवाच्या पवित्रत्म्या आमचे देव ये देवाच्या पवित्रत्म्या आमचे देव ये. दोळे आमचे दंप्या दोळे आमचे दंप्या दोन्ही हात आमचे मुखार उक्ते दर्या. धर्मदूताचे 31 पुस्तक 2 अध्याय. हे सगळे माळयेस लांजूम जाल्ले आणि मागणे करीत असले मागणे करीत असले. एकाच सणे थंयसर जड वारे मारले जड वारे वळोक लागले. जे वारे देवाचे उतर म्हणता उत्पत्ती ग्रंथांत 1 अध्यायात देवाचे उतर म्हणता 2 वळीन आदी सागराचेर अंधकार बरोवन असल्या वेळार दैविक वारे उदकाचेर मारताले. आज ते वारे भडवंतरान तुमच्या शिसांचेर वळोवन आयले. ते असल्या कुडात वळोवन आयले. मळबारतावन आवाज आयलो आणि त्या घरात भरलो. वळ 4 ते समेस्त पवित्रत्म्यान भरले आणि त्या आत्म्यान दिले वाच्या सत्ते फरमाणे परखी बसानी उलोवंक लागले. ते सगळे पवित्रत्म्यान बरोवंक लागले. एक घडी भर फिंत राया आमी. या मॉर्निंग मानना
म्हणले मागण्याच्या कुडांत आमी आसाव. आमी झुमात दुसऱ्या जाग्यार जावन आमी जमत जाल्यार सांग करूं. ह्या घडये आमी मॉर्निंग मन्ना म्हणल्या मागण्याच्या हॉलांत आसा. आमी सगळी ह्या घडये त्या पवित्रत्म्याक लागून मागतना तस्सो पवित्रत्व आमचे थंय देव दिता. तस्सो पवित्रत्व, तस्सो दैवीक आत्मो ह्या घडये आमच्या देवान परत एक फावटी लालेन व्हडल्या तळ्यान मागया. देवाच्या पवित्रत्म्या व्हडल्या तळ्या उसारून सांगया, देवाच्या पवित्रत्म्या आमचेर देव ये. देवाच्या पवित्रत्म्या आमचेर देव ये पवित्रत्म्या म्हज्या काळजान समाधान भर सोम्या. पवित्रत्म्या जेजूच्या नावान म्हज्या काळजांत तुझे समाधान घाल. ये पवित्रत्म्या म्हजे काळीज तुझ्या मोगान भर. ये पवित्रत्म्या म्हजे काळीज तुझ्या मोगान लासो दी. पवित्रत्म्या म्हजे काळीज तुझ्या मोगान लासो दी. पवित्रत्म्या पवित्रत्म्या हांव मागण्यान शेळेला, भावार्थ उणो जाला, दुबाव म्हज्या मतींत आयला. हे पवित्रत्म्या काड सगळो दुबाव, काड सगळो दुबाव. हे पवित्रत्म्या, हे पवित्रत्म्या जेजूचेर पातयल्ल्या हर एकल्याक बापाची भुरगीं जावचे भाग ताणें दिला. बापाची भुरगीं आमी वारीस तारा. हे पवित्रत्म्या देवोर ये, देवोर ये, देवोर ये. देवाच्या पवित्रत्म्या आमचेर देवोर ये. देवाच्या पवित्रत्म्या आमचेर देवोर ये. हालेलुया, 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 Hallelujah, hallelujah, hallelujah. Thank you, Jesus. Glorify you, Jesus. Hallelujah, hallelujah, hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Jesus, Jesus. Thank you, Jesus. Praise you, Jesus. Glory, Jesus. Glorify you, Jesus. Praise you, Jesus. आज मागया. आज आमी त्याच पवित्रत्म्यान भरोंक जाय, त्याच बळान भरोंक जाय जेन्ना पवित्रत्मो शिसा आमचे देवान आयलो. देवाचे उतर म्हणटा ते बिजूड आसले जाल्यार धैर्यान भरले. त्या दीस धैर्यान भरले, धैर्यान भरून जेजूच्या नावान सुवार्ता प्रकटूंक सुरू केले. नासतना धावले. आज ती कृपा आमचेर वळोन येवं दी म्हणून
सांगता म्हणून येऊ तर 3 पटी गट्ट तलान क्लेम करूया. साम 29:11 सर्वेस्पर आपले प्रोजेक्ट सकत दितलो. सर्वेस्पर आपले प्रोजेक्ट शांतीचो आशीर्वाद घालतलो. साम 29:11 सर्वेस्पर आपले प्रोजेक्ट सकत दितलो. सर्वेस्पर आपले प्रोजेक्ट शांतीचो आशीर्वाद घालतलो. साम 29:11 पर आपले प्रोजेक्ट सकत दितलो. सर्वेस्पर आपले प्रोजेक्ट शांतीचो आशीर्वाद घालतलो. नमान मरिये कृपेन भरले स्वामी तुझे सुवास स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. मगाळा बाप्पा आम्ही तुझी भुरगी हर एका दिवसा तुझ्या हजरपणात येऊन मागता बाप्पा. बाप्पा आम्ही तुझ्या पुताच्या नावान तुझ्या हजरपणात येता बाप्पा. बाप्पा आम्ही आमचे सगळे अडकळे हर एक आमचे उणेपण हर एक आमचे अस्खत काय घेऊन तुझ्या हजरपणात येता बाप्पा. बाप्पा आज तुझ्या लागी परत मागता बाप्पा. आज तुझे उत्तर म्हणता आयजाया 54:17 तुझे विरोध वापरून केले खंचेच हातेर सुफोळ जाऊचे ना. आज कितले भाऊ बहिणी विरोध आज कितले जणांनी फोट साक्ष सांगल्या. फोट केस घाल जैलान गेला. तांचे काम तांनी करनातले परी आडायला जाग्याचेर केस गेल्या. बाप्पा एकलो भाऊ 3 वर्सां तावन ताच्या एम्प्लॉयरान ताका केस घाल एब्सकॉन्डिंग केस घाल गावांत वसनातल्या परी केला. कुटुंबाक मेळनातल्या परी गेला. बाप्पा तुझ्या हातान भेटून दिता. बाप्पा तुका असाच जाले कितेंच ना. तुझे विरोध वापरून केले हर एक हातेर खंयचेच हातेर सुफळ जाऊंचे ना तुझे सांगता. या देवाच्या भक्ताचे देवाच्या सेवकाचे सुभाग म्हण तुझे उतर सांगता. तुका गुन्हेगार करता ते हर एक जीव फटकिरी म्हणून तू रुजू करता. आज क्लेम करता. आज या भावनांक फटकिरी म्हणून रुजू करतले गुन्हेगार करतले हर एक जीव फटकिरी म्हणून रुजू करताय आम्ही विश्वास दा. आज हे उत्तर क्लेम कर मागताना बाप्पा या भाऊ बहिणीच्या जीवितांत असल्या हर एक सांकली तुटून पडू दे जेजूच्या नावात. आमेन आमेन आमेन. आयजाया 54:17 तुझे विरोध वापरून केले खंचेच हातेर सुफळ जाऊचे ना. तुका गुन्हेगार करता ते हर एक जीव फटकिरी म्हणून रुजू करतले. आयजाया 54:17 विरोध वापरून केले खंचेच हातेर सुफळ जाऊचे ना. तुका गुन्हेगार करता ते हर एक जीव फटकिरी म्हणून रुजू करतले. आयजाया 54:17 तुझे विरोध वापरून केले खंचेच हातेर सुफळ जाऊचे ना. तुका गुन्हेगार करता ते हर एक फटकिरी म्हणून रुजू करतले. परत एक पटी समर्पण देऊन मागया. भो मगाळ बाप्पा या दिसांनी कितल्या जणांक आज कोर्टान हिअरिंग खातीर राखून आसात. एक डेट मेळच्या पासत राखून आसात. बाप्पा फोट साक्ष जमो करण आज जावंक पुरो दुबळ्याक गरीबाक निराधाराक आज कष्टीत जावंक पुरो. बाप्पा परत एक पटी तुझ्या हातान समर्पित बाप्पा. बाप्पा निराधारांचो आणि दुबळ्यांचो देव तू जावन आसाय. आधार तू जावन आसाय. तुझेरच भरवसो दवरून मागता जेजूच्या नावान तांची काकूळट करून मागता. आमेन आमेन आमेन. आयजाया 54:17 तुझे विरोध वापरून केले खंचेच हातेर सुफळ जाऊचे ना. तुका गुन्हेगार करता ते हर एक जीव फटकिरी म्हणून रुजू करतले. आयजाया 54:17 तुझे विरोध वापरून केले खंचेच हातेर सुफळ जाऊचे ना. तुका गुन्हेगार करता ते हर एक जीव फटकिरी म्हणून रुजू करतले. आयजाया 54:17 तुझे विरोध वापरून केले खंचेच हातेर सुफळ जाऊचे ना.
तुका गुन्यांवकार करता ती हर एक जी फटकिरी म्हण तू रुजू करतली. मान मरिये कृपेन भरले सोमे तुझे सुवासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवान के मरिये देवाचे महिये बाप्या कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळा बाप्पा आज कितली जना फायनान्शियल प्रॉब्लेमात अडसून रावल्यान. काम नसताना कितलो तेम झालो काम ना कामातावन काढला. बाप्पा सुमार 2-3 वर्सांतावन एकलो भाव सगळे कुटुंब फायनान्शियल प्रॉब्लेम आसा. पिढे वैर पडा कष्टा वैर कष्ट आकांत वैर आकांत. बाप्पा भुरग्यांचे एज्युकेशनाचे फीस भरूंक ताका जायना तसल्या सिच्युएशन आसा. बाप्पा तुझो भुरगो बाप्पा तुझ्या हातांत समर्पिता. आज कितलीशी भाऊ बहिणी लोन फारीक करूंक जायना क्वेश्चन आसात. बाप्पा तुझ्या हातान भेटून दिता. बाप्पा कितले जना एक पटी परगांवां कसोचे म्हणून विजा ट्राय करनासात. खंयी विजा मेळटत ना खंयी काम मेळटत ना. कितले जना परगांवांत वावूर आसात. बाप्पा बऱ्याक एम्प्लॉयर मेळचे पसून मागून आसात. कितले जणांची विजा एक्सपायर जावन येते आसा. बाप्पा तांकां हर एकल्या तुझ्या हातान भेटून दिवन मागता. कितले जना PR ट्राय करनासात. कितले जना टेम्पररी वर्क परमिट रिन्युअल पासून राखून आसात. बाप्पा कितले जणांचे फाईल स्टक जाला मूव जातात ना. कितले जना विजाक अप्लाय करूंक तांचे ऍप्लिकेशन वेट लिस्ट आसा. त्या हर एकल्यांची काकूळट कर म्हणून जेजूच्या नावान मागता. आमेन आमेन आमेन. साम 142:7 बंदखणींतलो म्हाका भायर काड आणि हांव तुझ्या नावाची स्तुती करतलो. साम 142:7 बंदखणींतलो म्हाका भायर काड तुझ्या नावाची स्तुती करतलो. साम 142:7 बंदखणींतलो म्हाका भायर काड नावाची स्तुती करतलो. नमान मरिये कृपेन भरले सोमे तुझे सोय आसा. स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो. भगवान मरिये देवाच्या महिये बाप्या कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळा आमेन. बाप्पा तुझ्या हातान समर्पित. बाप्पा हर एक पिढे असता. बाप्पा विंगड विंगड पिढ्यान क्वेश्चन आसात. दोघा जना बहिणी पाया घाई झाला गुण जातात ना. बाप्पा तांचे घाई तू स्पर्श कर गुण कर. कितले जना कॅन्सर पिढ्यान क्वेश्चन आसात. कितले जना PCOD युरिनरी इन्फेक्शन लांब झाला तुझ्या हातात समर्पिता. सांग पुरो गोमटे लागी लांब झाला. बाप्पा सिस्ट आसा विंगड विंगड पिढ्यान क्वेश्चन आसात. ICU सिरियस आसात. डॉक्टरचे वखद लागतात ना. वखद घेऊन घेऊन पुरो झाला. ब्लड शुगर कंट्रोल केना. देवा तुस तो देवा वैज वैज डॉक्टर तुका असा झाले की तेच ना. जेरेमिया 32:27 हांव सर्वेस्पर सगळ्या मनशाक सदैव म्हाका कितें असाध्य. हांव सर्वेस्पर सगळ्या मनशाक सदैव म्हाका कितें असाध्य. हांव सर्वेस्पर सगळ्या मनशाक सदैव म्हाका कितें असाध्य. तुवें म्हणाय तुझे उत्तर जीवे आणि क्रियात्मक. हिब्रूज 4:12 तुझे उत्तर जीवे आणि क्रियात्मक. या उत्तरात असलो जीव आज हर एका पिढ्यास्तान वळून येऊ दे. विशेष या लाईनीत कितलेला पिढ्यास्ता मागून असत वळून येऊ दे वळून येऊ दे वळून येऊ दे. गांठीचे दुःख जेजूच्या नावान घूण जाऊ दे घूण जाऊ दे. आर्थरायटिस प्रॉब्लेम जेजूच्या नावान घूण जाऊ दे घूण जाऊ दे घूण जाऊ दे. थंय रॅशेस जाऊचे पडपडचे एलर्जी जेजूच्या नावान घूण जाऊ दे. जेजूच्या नावान घूण जाऊ दे घूण जाऊ दे. जेजूच्या नावान घूण जाऊ दे घूण जाऊ दे. बाप्पा मागता बाप्पा. कितले भुरगे तेरला सीक पडते असतात. स्पर्श कर बाप्पा स्पर्श कर जेजूच्या नावान मागता. आमेन आमेन
आमेन. आमेन. Psalm आमेन. 55:22 Psalm तुझे 55:22 वजे सर्वेस्पराचे तुझे असत ते आणि सर्वस्वराचे तो तुका सोड आणि समाळटलो. तुका समाळटलो. प्रामाणिक मनुष्य केदीस दंडलोक दिवसना. Psalm 55:22 तुझे वजे तुझे वजे सर्वेस्पराचे सर्वस्वराचे तुका समाळटलो. प्रामाणिक मनुष्य केदीस प्रामाणिक दंडलोक मनुष्य दिवसना. केदीस Psalm 55:22 55:22 वजे सर्वेस्पराचे असत सर्वस्वराचे तुका समाळटलो. प्रामाणिक मनुष्य प्रामाणिक केदीस मनुष्य तो दंडलोक दिवसना. दंडलोक नमान मरिये कृपेन भरले समे तुझे सवय असा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेसू. Katerina Rataniam Amen. या अखरेच्या कणान सत जलाला मिदिंबियर पडिया दुनिया तो इरुपारिया विशेष सरान माग्या आमच्या भुरग्यांक समर्पण देऊया. भोमगळ बापा आमच्या भुरग्यांक तू आता भेटून दिता. आमच्या भुरग्यांक तू स्पर्श कर. तुझ्या पवित्रत्व्यान भर. हर एका पिढी येतात, हर एका अडचण येतात, हर एका वाईट हॅबिट येतात, अडिक्शन येतात, वाईट संगत पण येतात. सुखाला बाई त्यांच्या मतीत असले हर एक कन्फ्युजन काढणोडे डिप्रेशन आता सुटकाला बाई बापा त्यांच्या फुडाराचे आशीर्वाद घाल. या दिवसांनी भुरगी एक्झाम एक प्रिपेअर करण्यासाठी तयारी करण्यासाठी बापा बरी तयारी करू जे की ते तांका शिकायला ते बरे उडास करू ते जाणवाई तांका दे. शिकपाचेर मन केंद्रीकृत करून को डिस्ट्रॅक्शन असले हर एक पैस कर. कितले जण भुरगी आवय बापय तान पैस असतात, हॉस्टेलात असतात, जांग पुरो ते आज आवय बापयक मिस करनासात. या वेळार तांचे सगळे काम तांणीच करी जाय. कष्ट मारते असं जांग पुरो बापा दाट तुझ्या दुताक तांकां आधार दिवंक बापा. ल्हानशी भुरगी बापा तांची काकूळट कर. तांच्या फुडाराचेर आशीर्वाद कर. बरे मार्क्स तांकां येवचे पासून मागता. कितली भुरगीं तांच्या सब्जेक्टान अस्कत आसात बापा समर्पिता बापा. आज कितल्या कुटुंबांनी जावंक पुरो दोगा तेगा भुरगीं आसात. तांच्या मध्ये समाधान ना. केदाळी जगण पडतात. घरा केदाळी करंदाय देवा त्या भुरग्यांक समर्पिता बापा. बापा तांचे काळीस तू स्पर्श कर, स्पर्श कर, स्पर्श कर बापा. बापा कितली युवा आसत बरे शिकल्यात आज काम ना बापा तांकां तुझ्या समर्पिता. कितल्या जाग्यांनी तांणी सिवे घाल्या आज निराश जाल्यात. काही वेळचे कळीत ना, मागणे करून कळीत ना. कितले जण मागण्यात असली निराश जाल्यात. देवा तांची काकूळ कर. तांकां पडोवंक दिनाका. तांच्या फुडाराचेर आशीर्वाद घाल. कितले युवा जण सैरीक सोदते आसात बापा. बरी सैरीक तांकां तू फावो कर बापा. कितले युवा जण परगांवाक वचोंक येतात तांचेर आशीर्वाद घाल. आमच्या कुटुंबांनी शांती समाधान वाटचे पासून मागता बापा. बापा ही मागण्याचं मत समर्पिता बापा. या मागण्याचं मताच्या हर एका साध्यांक तू आपण स्पर्श कर. तुझ्या पवित्रत्व्यांवर हर एक कोणी पण अस्कत काय तू पैस कर बापा. समर्पिता आमची आख्खी पैस सभा आमच्या भो बगेम पाप सभा सगळा बिस्पांक काडिनला या जागी बावन धरपणी सगळा लाईकांक सगळा मिशनरी सगळे रिट्रीट सेंटर सगळे सेमिनारीज सगळे कोवेंता बाबा तुझ्या समर्पिता बाबा. कॅथलिक सभेत तावन जाऊची हर एक बरी कार्य बरे संस्थे तुझ्या सेवेपासून लोकांच्या सेवेपासून वावरते आसात. देवा तांकां तू सांभाळ राख सोलनवर. तशेंच बापा ब्रदर प्रकाशा विशेष समर्पिता. आज विशेष थंयसर चिकमगळूर ताणें थंयसर रिट्रीट दिता आसतना ताका तू स्पर्श कर. पवित्रत्व्यान सोलनवर, पवित्रत्व्यान तू सोलनवर बापा. तशेंच मुखली सगळी मांडावळ तू आशीर्वादांनी भर म्हण मागता. जेजूच्या नांवान मागता. आमेन,
आमेन आमेन आमेन. साम 119 105 उतर मुझे पाऊलान देवो मुझे पाऊलान मुझे देवो वाटेस स्वार मुझे वाटेस साम 119 Psalm 105 119 उतर मुझे पाऊलान देवो उत्तर मुझे पाऊलान देवो वाटेस स्वार मुझे वाटेस 119 105 उतर मुझे पाऊलान देवो उत्तर मुझे पाऊलान वाटेस देवो स्वार नमान मरिये पेन भरले तुम्ही तुझ्या सगळ्याचा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजो Bagaimana Maria dewaच्या फेंगातील अधिकारात आणि हालेलुया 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 बरा हालेलुया बरा शीर बरा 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 हालेलुया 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 बाबा हालेलुया तुझ्या हातात हालेलुया समर्पित हालेलुया हालेलुया Dima हालेलुया D'Souza, Michael, Silvia Sajid, Ania Kobo, Melcy हालेलुया Rodriguez, हालेलुया हालेलुया Giodita बापा Rebello, स्वर्गात Margaret स्वर्गात Esther Urban, स्वर्गात कधी Dina Melvin स्वर्गात Sharon Sonal Teresa पगलात काजू Nancy Lobo स्तुतीत Maria काजू समेनो Ani Agnello स्वर्गात काजू वंदितांत काजू Adrulo वंदितांत परिणो सरद Raina Gianna Jani हालेलुया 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 Reese हालेलुया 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 Daryl जेसु Jacinta जेसु Juliet Stefani जेसु Jason जेसु जेसु Stephen स्वर्गात काजू Kishore स्वर्गात Vida काजू Calvin स्वर्गात Kathleen काजू Larissa स्वर्गात Joyce काजू Ligori स्वर्गात काजू Jyoti स्वर्गात काजू Tina स्वर्गात काजू Vaz स्वर्गात Lidwin काजू Valeria स्वर्गात Sonal Audlin Pradeep स्वर्गात Menezes Pratishtha Cyril हालेलुया Lobo हालेलुया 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 Vita Rina हालेलुया Arun हालेलुया Teresa Kashmir Shtavir हालेलुया Savita हालेलुया हालेलुया Anil हालेलुया Gloria हालेलुया देवाया हालेलुया हल्ली एका भुरग्यांचे तुझा आशीर्वाद हालेलुया घाल हालेलुया हालेलुया सगळ्यांवर हालेलुया आईच्या हालेलुया दिसता हालेलुया विशेष हालेलुया हर एका तुझ्या हालेलुया भुरग्यांक हालेलुया तर मग हालेलुया अनुभव कर हर एका त्यांच्या कामाचे आशीर्वाद घाल आज कितल्यांना इंटरव्ह्यू असतात बरे काम हालेलुया कर हालेलुया सर्जरी हालेलुया असा कितल्यांना बरी जेसू सर्जरी जेसू आमच्यापासून जेसू मागता जेसू त्याचं छनावान मागता आमेन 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 नमान मरिये आमेन कृपेन भरले समुद्र समय असा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेजू Pagyanti Maria dewaच्या फेंगातील अधिकारात आणि आमच्या मरणाच्या वेळा आमेन महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र साधी सत आणि सदा सर्वता आमेन बापाची पुताची आणि बापाचे पवित्र पुताचे आणि आत्म्याचे पवित्र नावे आत्म्याचे आमेन नावे आमेन प्रेज द लॉर्ड Praise the Lord. विशेष तरान कोणाक तुमका टेस्टमनी दिवंक कसा केलं त्या दिवसांनी सबार जणांक देवान बरें केला कोणाक टेस्टमनी दिवंक कसा तुमची टेस्टमनी 9900332411 या नंबराचेर टेस्टमनी जावन दी या तुमकां पिटिशन धाडूंक आसा या नंबराक तुम्ही धाडून दिया तशेंच कोणाक म्हज्या लागीं उलोवंक आसा कावन्सिलींग जावंक आसा तुम्ही ह्याच नंबराक कॉन्टॅक्ट करा देव तुमकां हर एकल्या आशिर्वादांनी पेसावांनी आणि कृपेन बरो दी गॉड ब्लेस यू God bless you too.